गुड मॉर्निंग गाईस. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, काल रात्री 2 केक आपण बनवले. तर मी त्यांना डिझाईन वगैरे केलं आहे. म्हणजे जो 1:30 वाजता केक द्यायचा त्याला आता डिझाईन करायची आहे. आणि जो 9:30 वाजता केक जाणार होता त्याची पण डिझाईन कंप्लीट आहे. आणि आता 10 वाजले तरी तो केक इथेच आहे. तर बघू, ते आल्यावर त्यांना देईन. बॉक्स वगैरे मी सगळं रेडी करून ठेवलं आहे. तर तुम्हाला केक दाखवते. तर हा आपला केक आधीचा होता ना, सेम तसाच ही डिझाईन आपण एकदा केलेली आहे. तर सेम तसंच त्यांना केक पाहिजे होता. आणि हा पाव किलोचा केक आहे. त्याच्यावर काहीतरी डिझाईन करायची आहे. तेच समजत नाही काय करू. चालला आहे आपला केक. हे तुम्ही आले इथे खाली केक घेऊन, पण अजून कोण केक घ्यायला आलेलं नाही. आता 5-10 मिनटं थांबावं लागेल. आमचं टायमावर ठरलं. आम्ही चाललोय कल्याणला एक वस्तू घ्यायला. ती तुम्हाला तिकडे गेल्यावरच दाखवणार. तर दोन्ही केक गेलेत आपले आणि मग केक वगैरे देऊन आणि मग चाललोय. तर आता व्हिडिओ कंटिन्यू करा. तिकडे गेल्यावर तुम्हाला कळेल की नक्की काय घ्यायला चाललोय. ठीक आहे. येस, तर आपल्याला इथे जायचं आहे आणि आपण आलोय. तर गेस करा की आता काय घ्यायचं असेल.
घेतलं आहे. आणि काय बोलत होती ते डॉमिनोजमध्ये गेलतो, पण डॉमिनोज बंद आहे, टेक्निकल इश्यू, ओव्हन बंद आहे. सो आता तसंच जावं लागेल घरी, ऑप्शन नाही. आलं इथे छत्री घ्यायला, माझ्याकडे छत्री नाही. फिर ब्लैक पाइपिंग वगैरह में आएगा, ये नॉर्मल में आएगा, मदरलैंड का फिर चलो 350 वाला. ओके, तर डॉमिनोजचं बंद होतं. सो मग आलो आम्ही पुढे आणि इथे आता शोरमा खाणार आहे. छत्री पण घेतली पिंक कलरची, मला पाहिजे होती ती. आणि आता शोरमा खातो आणि मग जाऊ घरी. तर दुपारी जाऊन आलो मार्केटला, तेव्हा झोप लागली तर झोपून गेली ती. आणि सकाळी जे 2 केक गेले, एक जो 1/2 किलोचा गेला, त्यांना माहीत नव्हतं की 150चा केवढा असतो. तर त्यांना छोटा झाला, ते बोलत होते अजून एक केक एक्स्ट्रा वगैरे बनवून ठेवला आहे का. पण आपण एक्स्ट्रा बनवून ठेवत नाही, जसे ऑर्डर येतात तसे आपण केक बनवतो आणि मग देतो. तर त्यांना कमी पडला, त्यांना अजून पाहिजे होता. ते बोलले अर्धा किलोचा केला असतं बरं आलं असतं. तर मग ठीक आहे, मग आता साईज कळली असेल का किती आहे काय वगैरे 150 रुपयाला. तर मग ते दोन्ही केक गेले. आता किती 10 वाजत आले आणि मग आता उद्याच्या ऑर्डरचं स्पॉन्ज वगैरे बनवून घेते आणि मग आजचा व्लॉग आपण इथेच स्टॉप करूया. थँक्यू पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आणि एक सांगायचं होतं, आयपॅड मी नाही घेतला आहे, आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये घेतला. तर असंच व्हिडिओ काढली, तर आयपॅड माझा नाही आहे, मी नाही घेतला आहे. ओके, तर थँक्यू पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला असंच सपोर्ट करत राहा. थँक्यू, बाय बाय.